हॅलो एव्हरीवन, वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाईज, युनि पुणे सेट म्हणजेच सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी यांच्यामार्फत सेट एक्झाम कंडक्ट केला जातो. तर या सेट एक्झामबाबत एक नवीन नोटिफिकेशन तुम्हाला दिसत असेल. ते नोटिफिकेशन काय आहे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहे. त्याआधी गाईज, जे विद्यार्थी या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आपण पेपर फर्स्ट आहे सेट आणि नेटसाठी, त्याच्यासाठी आपण पूर्णपणे टॉपिक वाईज युनिट वाईज सिरीज सुरू केली आहे. त्यामध्ये आपण टीचिंग ॲप्टिट्यूड प्लस रिसर्च ॲप्टिट्यूड हा पूर्णपणे कवर केला आहे. आत्ता आपण पाहत आहोत हायर एज्युकेशन. तर हायर एज्युकेशनची सिरीज चालू आहे आपल्या VPD एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर. ज्यांना ते एनरोल करायचं असेल ते पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट आहे. तर त्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला मी जेव्हा केव्हा लेक्चर अपलोड करेल तेव्हा तुम्हाला ते पाहता येईल. गाईज, त्याचबरोबर आपले VPD एज्युकेशन नावाचे टेलिग्राम चॅनल आहे, त्यालाही जॉईन व्हा, जेणेकरून कोणतेही सेट आणि नेटबद्दल अपडेट असेल तर तुम्हाला तिथेही भेटेल. तर गाईज, काय नवीन अपडेट आहे ते आपण पाहूया. तर सेट भवनकडून एक अनाउन्समेंट झालं आहे, नवीन अनाउन्समेंट आहे. ती काय आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता, पब्लिक नोटीस रिगार्डिंग रिशेड्यूल डेट ऑफ सबमिटिंग अँड एडिटिंग ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म सेट टू बी हेल्ड 26 सप्टेंबर 2021. म्हणजे 26 सप्टेंबर जे एक्झाम होणार आहे त्यासाठी रिशेड्यूल झालं आहे. कशाचं? एक्झाम फॉर्म भरण्याचं. आता कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, किती डेट आहे, किती एक्सटेंड झाले ते आपण पाहूया. पब्लिक नोटीस याला डाउनलोड केलं आहे मी, हे पहा. आता हे आहे नोटीस. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पाहिलं असेल, बऱ्याच विद्यार्थ्यांनी नसेल पाहिलं. पण मला विद्यार्थी विचारत होते की सर एक्झाम फॉर्म भरू शकतो का? तर मी या विद्यार्थ्यांना नाही म्हणून सांगितलं होतं, कारण मला माहीत नव्हतं की एक्सटेंड होणार आहे का नाही डेट. पण एक्सटेंड झाले आहे, मग विद्यार्थी फॉर्म भरू शकतात आता. तर किती दिवस भरू शकतात ते पाहूया. तर एक्झाम कधी होणार आहे? 26 सप्टेंबर 2021ला होणार आहे, असं त्यांनी अनाउन्समेंट केलं आहे. हे एक्सटेंड होईल नाही होईल ती पुढची गोष्ट आहे. पण आत्ता जे आपलं कोविडमुळे काय झालं आहे, फॉर्म डेट एक्सटेंड झाली आहे. आता ती किती एक्सटेंड झाली आहे ते सांगतो. तर 17 मे 2021 टू 10 जून 2021 म्हणजे काय? तर 17पासून 10पर्यंत पहिली फॉर्म डेट होती. म्हणजे 17 मेपासून 10 जूनपर्यंत आधी फॉर्म डेट ही होती. म्हणजे 10 जूनला क्लोज होणार होती. पण त्यांनी काय केलं आहे की ऑनलाईन फॉर्म अनेक विद्यार्थ्यांनी भरले नाही. त्यामुळे काय केलं आहे, त्यांनी डेट एक्सटेंड केली. ही किती एक्सटेंड केली? तर 11 जूनपासून तर 17 जूनपर्यंत काय झाले आहे, एक्सटेंड झाले आहे. म्हणजे तुम्ही 17 जूनपर्यंत फॉर्म भरू शकता. आज 13 जून आहे, 17 जूनपर्यंत फॉर्म तुम्ही योग्य प्रकारे भरू शकता. आणि जर 17 जूनपर्यंत पण विद्यार्थ्यांना पॉसिबल फॉर्म भरणं झालं नाही, तर ही डेट एक्सटेंड आहे, पण कशी? प्लस लेट फीसोबत. म्हणजे 500 रुपये प्लस तुम्हाला लेट फी लागेल. आणि तुम्ही किती? 25 जूनपर्यंत पण फॉर्म भरू शकता. पण 25 जूनपर्यंत भरायचं असेल तर 500 रुपये लेट फी तुम्हाला पेड करावं लागेल. तुम्हाला होत असेल तर 17 जूनपर्यंतच फॉर्म भरून टाका, 500 रुपये तुमचे वाचतील. तर गाईज, हेच होतं सेट एक्झामचं नवीन अपडेट. आणि जे विद्यार्थ्यांची आता PG झाली आहे त्यांच्यासाठी ऑपॉर्च्युनिटी आहे, सेट एक्झामचा त्यांना अटेम्प्ट लगेच देता येईल. तर गाईज, तुम्ही PG कंप्लीट असेल, तुम्हाला प्रोफेसर या क्षेत्रात यायचं असेल, म्हणजे टीचिंग या क्षेत्रात तुम्हाला आवडत असेल, तर नक्की तुम्ही सेट एक्झामचा फॉर्म भरा. चांगलं क्षेत्र आहे, यात तुमचं करिअर पण चांगलं होऊ शकतं. गाईज, हे होतं नवीन अपडेट. ज्या विद्यार्थ्यांना माहीत नसेल किंवा ज्या विद्यार्थ्यांना सेट एक्झामचा फॉर्म भरायचा आहे त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचं किंवा एक्झामचं ॲडव्हान्टेज घेता येईल. गाईज, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू.